जैन आदी अघोरा नागसाधू लोकांनी चालवलेली संस्था. रुद्र महादेव राज हरेश राज पालनाटी गुरुजी गारी. नेमणूक करपा खातीर संपर्क करचो 7793977877 हांका मेळ्ळा. श्री उज्जयिनी महाकाली दिव्य ज्योतिषालयम. शिवोहम अघोरी खगोल केंद्र. One step can change your life. North Indian AGHORI स्टाईल अस्त्रमंगला प्रश्ने, थांबुला प्रश्नय, हात फोटो, कुंडली, अचूक अदमासा वर्वीय अदमास. अघोरीच्या आध्यात्मिक शक्ती वर्वीय 100% हमी. अशा समस्यांचे अचूक उपाय. नाते, पैशांचे प्रश्न, उदासीनता आणि ताण, कौटुंबिक वाद, उर्मोग परत मिळवप,